लाईव्ह पाचवं नाही 6वं प्रयत्न लाईव्ह करूचो. लाईव्ह इला चालू झाला बाबा इला. हा तर 6वं प्रयत्न. त्याच्या आधी आमची एक मिस्टेक झाली त्यामुळे लाईव्ह होत नव्हता. तर बरं झालं आमका नवीन टायटल सुटलं त्याच्यात. आधीचा टायटल वेगळा होता त्यामुळे हातात पुष्पगच्छ घेऊन बाबलो बसलेलो त्या आधीच्या टायटल प्रमाणे. पण त्या टायटल कट करून आता आमचं नवीन टायटल झालं. तर आजचा व्हिडिओ विषय तुमका कळलोच असतात. प्रश्न तुमचे उत्तर पुष्पाचे. तर पटापट पटापट ऑनलाईन येवा आणि तुमचे प्रश्न पटापट. नमस्कार नमस्कार श्रेयश कदम नमस्कार सगळ्यांका नमस्कार. पुढे येतील तेवढे सगळे स्वप्नील परब रुपया किंग. हा पुष्पगुच्छ घेऊन आम्ही तयार आहोत आम्ही. आणि या बघा पुष्पा खास तुमच्यासाठी वेळात वेळ काढून आज ते का आम्ही आणला. या रूम मध्ये बंद बेडरूम मध्ये होता ते का बाहेर घेतला. हा रात्रीचे 9:30 आणि गेले 9 वाजल्यापासून. आता 9 वाजल्यापासून अर्धा तासाच्या वर गेलो आमचं या लाईव्ह करू. आणि ही लाईट येत नाही अशी लाईट येतात ते फोन बंद चालू प्रश्न येतात. हा पहिलाच प्रश्न आहे थांबा. पुष्पावर पिक्चर येतं नाही पिक्चर दुसरा. हा पहिला प्रश्न आरती सूद यांनी केलेला आहे. पुष्पा गुड न्यूज कधी देणार आहे. पटापट पुढचे प्रश्न. या प्रश्नाचा अंदाज आमका कधीपासून आमकाच पडलेला प्रश्न नशीब तुम्ही विचारला. हा चला पटापट पुढचे प्रश्न येतात नंतर. कोणाक सांगितलं या प्रश्नाचं उत्तर गोवाक देऊन सांगितलं ना. पुढचा प्रश्न हा प्रश्न पुन्हा विचारू नये. हा नवऱ्यासोबत असताना विचारा. पावसात प्रश्न चालू हा. क्लिअर नाही दिसत. क्लिअर दिसणार जरा आमच्याकडे नेटवर्क कमी आहे. महाराष्ट्राचा थांब मुळात प्रश्न बघा या. महाराष्ट्राचा राष्ट्रीय प्राणी कोण. महाराष्ट्राचा प्रश्नच माका चुकीचं वाटतंय. हा कोण राजेश सावंत. प्रश्न चुकीचा. भारताचा राष्ट्रीय पक्षी असतो. भारताचा राष्ट्रीय प्राणी असतो. महाराष्ट्राचा राष्ट्रीय पक्षी असतो. तरी पण पुष्पान त्याच्यावर उत्तर दिले ना. काय पुष्पा ताई बोला काय म्हणताय तुम्ही. बरेच दिवस काय इकडे आले उलट्या शेपटेचं वाघ म्हणतो. उलट्या पिसांचो असतात. प्रश्नाचं उलट विचारलंय. थांबा रील का केला नाही पुष्पा ताई. हा याचं उत्तर तू देऊ कसं. वेळ नाही बिझी असता तुम्ही. बिझी म्हणजे होय नाही तर काय बरोबर. तू मुलाखत घेऊ गेलो म्हणजे भाषेत बोलणार की मग प्रश्नाचं उत्तर तुमका आधी मिळाला असत. पटापट बाबले. हो ह्यो बाबल्यावर महत्वाचा प्रश्न. इंटरव्ह्यू पुष्पाचो पण प्रश्न येईल बाबल्यावर. बाबल्या दादा गर्लफ्रेंड किती होते आयुष्यात. काय पुष्पा सांगता. या बाबल्याचा प्रश्नाचं उत्तर पुष्पाने दिलं ना. काय झालं मिळालंय तुम्हाला उत्तर मिळालेलं आहे. पुढचा प्रश्न नाही कळूया पटापट. पुणग्या खया खय घरी तकडे. ह्यो प्रश्न पुष्पाला उद्या भेटायला येतोय. येवा असा नक्की सांगा. हा तशी अरेंजमेंट करू. तसं मग ह्या लावचं लागतं सेटअप तयार करूच लागतं आयत्या टायमात. पुढे काय म्हणताय कशात बऱ्याच जेवलात का विचार. जेवताना बघा पटले मरणा जो सध्या पावसामुळे. बाबाच्या बायकोचा ओटभरणीचा व्हिडिओ टाकला का नाही टाकला. ते पुढे तो प्रश्न दिसला सकाळपासून काय तिने म्हणजे वहिनी व्हिडिओ नाही करू चांगल्या ना. वहिनी म्हणून वर्षावर डायरेक्ट वहिनीवर गेला. वर्ष बघित असत तर म्हणत वा क्या बात आहे.
Main महेश प्रश्न चव्हाणचा काय आपला झाला काहीतरी ह्या पटवलं नाही. महेश का? पुष्पा कधी उभ्या राहता ग्रामपंचायतीत ह्यो प्रश्न बरोबर आहे. पॉइंटवर इलो. तर आमच्या बाजून असल्या कारण पुढच्या एका उभ्या होता. काहीतरी सांग. पुष्पा एक व्हिडिओ रील्स येऊ दे. हो येऊया. आवाज गेलो. लाईट काढून घेऊन गेले. अरे लाईव्ह चालू आहे. आवाज येतात आता येत बघा आवाज जरा जाता हो लाईट बीट जाता नेटवर्क जाता लाईट काढून घेऊन जातो. आणि मध्येच बल्ब बीप काढून येतात त्यामुळे गडबड होता सगळी. ती मोठी आपली लाईट आहे. परत घ्या प्रश्न पुष्पा कधी राहता ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत. पुढच्या. तो मध्ये आवाज गेलो पुढच्या सभेत मी नाही राहू. कशा आम्ही तुला सपोर्ट करतो ना. काय रे आवाज इलो हा सांगितलं नाही आवाज इलो काय पटकन सांग. मी नाही राहत. कशा पार्टी तुमची वेगळी आहे पुणगेची तुझी पार्टी तसं काय नाही. एकच पार्टी आहे म्हणला हे या बघ. म्हणजे आता लाईव्ह मध्ये या खरा बोलता की खोटा बोलता या माहित ना. आणि आमका जाणी घाल. पुढचं का प्रश्न? काय विनोद आता विसरला. अरे काय विसरलंय भाई. आता सगळे एक प्रॉब्लेम येऊ लागले आहेत. नेटवर्कचं पण झोला डिस्प्लेचं पण झोल झालेलो हा. प्रश्न विचारून त्यांना नको विचारू म्हणून हा, सांग. आता जरा तुमचे प्रश्न थांबा. आता बाबलो चवताळलेलो हा. तुमचे प्रश्न नको ते येऊ लागले आहेत आता. ह्या अवताला गर्लफ्रेंड किती या किती त्या किती बायको ते बसन माका गाली गाली तुमका रे काय सांगा. चल ते पुष्पा देऊन तिचाच कसं येतो घ्यायचं? शेवट करून टाकू. सत्कार करून टाक. तिला 1 लाख सबस्क्रायबर मिळाले म्हणून पुष्पाचं पुष्पगुच्छ देऊन तुझा तो एक व्हायरल रील झाल्यामुळे हा. लवकरात लवकर पुष्पगुच्छ देऊन व्हिडिओ चोरतात. काय तुमचं- हा मग कोण दिसता अडकलो रे अडकता मधीच. धर तो. हा आणि महत्वाच्या विषयात पुष्पाने हात घातलेला आहे इतके दिवसांत. आता बाय पुष्पा बोलते बघा. हा थांब जरा. हा आता दिसाने माकाच दिसत नाही त्यांका काय दिसणार. हा बोला मॅडम. आमचे व्हिडिओ कोण चोरतात. आमचे नाही तुझे खास करून तुझे. हा त्यांका काय त्यांका तर काय सांगू. त्यांका काय तर सांग. म्हणता वाळात लोक सोडून द्यावा. हा पुष्पाचे व्हिडिओ टाकून जे कोण आपले व्ह्यूज वाढवतात चॅनलचे त्यांका काय. होय सेटअप लावलं काढू घेता. त्यांचा काय पटकन त्यांचा बोल काय त्यांचं काय करणार. एक हे लाईव्ह चालू झाल्यावर कोणते बाबल्याचे का वाळ सोड द्या. वाळा सोडून द्यावा. वाळा सोडून देणार पुष्पा. मोबाईल झोल करता अचानक मध्ये भयानक आता लाईव्ह मध्ये. आणि काय म्हणतेस आता किती दिवस तुझे इथे मुक्काम. जाळे. उद्या- परवा तरी तर तुका कसं वाटतं मेन प्रश्न आपलं ते इंटरव्ह्यू घेतली तेव्हा येणारच दुसरे. त्यांनी तोपर्यंत माका प्रश्न विचारून तयारी करू घ्यायची चांगली आहे. 1 लाख सबस्क्रायबर झाल्याबद्दल तुका कसलो आनंद वगैरे कसा काय वाटता. मग काय लवकर सांग. आपल्या त्या दिवशी पण नव्हतीस तू सेलिब्रेशनला. बऱ्याच लोकांच्या कमेंट होत्या त्या दिवशी कुठे नसल्या कारणानं आता तुझं लाईव्ह मध्ये आमका प्रत्यक्षात घेऊन सांगलेलो. त्या दिवशी पण नव्हतीस. पप्पा ट्रॅक्टर मध्येच घेऊन येले. हो ट्रॅक्टर जरा थांबा. हा बोल प्रश्नाचं उत्तर दे. का त्या दिवशी नव्हतीस व्हिडिओ. मी घरी होती. घरी म्हणजे चपात्या वाजत होती की भाकऱ्या वाजत होती. चपाती वाजत होती. म्हणजे तुला काहीच नाही व्हिडिओचं. सिल्वर बटन मिळालं एवढं यायचं. पूनमला पाठवलंस आनंद आहे. अच्छा कसं वाटलं पण? मस्त. मग असं पुढे आपलं चालू राहू दे. म्हणजे एक चांगलं चालू राहून चालू रवान दे. मग ते रील बिल टाकत नाहीये त्याचं काय. ते गुलाबी साडीचा रील कधी येतो तुझा. येतो 2 दिवसात. 2 गुलाबी साडी बघ 2 दिवसात सांगितलं. गुलाबी साडी पाठवणार तेव्हा रील करणार. हा असा तरी सांग. असं सांग. हा. म्हणजे तसं साडी येतो का गुलाबी.
मी आधी गुलाबी साडी पाठवून सांगायला मग मी करणार. असं गिरीश पाटील म्हणतो वांडर या वर्षी काय वांडर दिसक नाही. हा तर आपला आता तुम्ही जरा लाईव्ह चालू आहे तुम्हाला असं सांगावं लागतं मध्येच आमचे येतात मध्ये मध्ये काका लाईव्ह मध्ये ऍड येतात मध्ये ऍड पडता ऍड का आमका पाठवून स्किप करूचा लागता ऍड का मध्येच मग. हा बोल अडकता व्हिडिओ जर माझ्याकडे. आपली तुला तर हा पुष्पगुच्छ का दिलेला आहे की आपल्या आता शेती सुरू होते. शेती सुरू होता त्यामुळे एका आधीच पार्टिसिपेट करून टाकलं. नाही तर कशात? पळा बिळा तकडे जायचं. हा शेतीसाठी इलं हा आता म्हणतो उद्या जाणार. पुष्पगुच्छ खाली ठेव थोबडा दिसत नाही हा. 2-3 दिवस माझी बागे साफ करूचे असतात त्यामुळे ते काही योगचं लागतं. काहीतरी सांगा. चकाचक एकदम करून टाक. मग चलता की नाही आधी मग पहिलं चलता रे होय माझा डिस्प्लेचा प्रॉब्लेम त्यामुळे जरा गडबड होता. तुम्ही कमेंट माका अर्धी हातात डाळ वरता तो बघ जेवता लाईव्ह बघताना लाईव्ह बघताना बरोबर काय तर जेवण आणि आता घास तुमचं तोंडातून नाकात जायचं. काय नाही नाही नाही. चला पुष्पाताई काय म्हणता अजून. पुष्पाताईची लव्ह स्टोरी कधी सांगणार सांगितली सांग एकदा पटकन. उगाच हो हो म्हणजे प्रत्यक्षात येऊन कोणासाठी. हॅलो बोल बोल लवकर काय नाही. कमेंट वाचताय वेळ तोपर्यंत. नाही बाबा. वेळ नाही सांगा. पुण्याने फोन केलाय तकडे नाही इथं का थांब थांब चालू ठेव. काय झालं म्हणतो. काय? मावशे उत्तर सांग उत्तर प्रश्न विचारू सांग. प्रश्न विचारते का मावशीचा फोन येईल. महत्वाचा लाईव्ह चालू असताना आमका पुणग्याचा फोन येलो. पुणग्याचं म्हणजे पुणग्याच्या फोनवर ना नंदनचा फोन चालू आहे बघा. उत्तर सांगत नाही पुष्प म्हणून नंदन म्हणता मावशे उत्तर सांग. थांबा आता काय तर उत्तर सांगच तू बाबा. तो त्यांचा विचारच असतो लोक काय खेळा कोण नाही म्हणून काय गुड तो नंदन फोनवर पण पटकन सांग उत्तर. हो, काय सांगा. काय गो दिस हळू कमेंट लिहिता नंदन तकडना गो पटकन दिसतस तू लाईव्ह वर. बोलत जात नाही आता कसे आहात. हा बोल काय तर पटकन बोल. लाईव्ह वर दिसतस पूनम ताई. काय हा बोल. थांब नंदन विचारता प्रश्न. हा बोल. मावशी घरात कधी येतो ना पहिला प्रश्न नंदनचा दिलेलो आज त्यामुळे मावशी उत्तर मगाशी दिलेला. सांग पटकन उत्तर आता. नाही इलो परवा व्हाळाचं पाणी कमी झाल्यावर येताला रे. हा वाळात पाणी असल्यामुळे इथं येत नाही हा. अजून काय प्रश्न आहे तुझो. होडी घेऊन येऊ काय. भारी नंदनने भारी डोक्यात झालं. कमेंट करून म्हणताय हो काय मावशी काय रिप्लाय देणार नाही म्हणून त्याने डायरेक्ट लाईव्ह केला. तर मित्रांनो आता लाईव्ह आपण हव्यात थांबूया कारण की आता वाजले पण 10. माका परत घराकडे जायचं आणि मोबाईलची आता काय कळत नाही काय गडबड. लाईनी योग लागली नेटवर्क प्रॉब्लेम झालेलो मोठं. या बघा डिस्प्लेचा काय प्रॉब्लेम नाही. डिस्प्लेचाच प्रॉब्लेम झालेलो. तर अशा प्रकारे धन्यवाद सगळ्यांचं लाईव्ह मध्ये आल्याबद्दल. आणि पुष्पाताईने आपल्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तर दिल्याबद्दल तिचे पण आभार. आणि बरेच दिवस हा मध्ये कोण दिसतात मग मी दिसतंय की पुष्पा दिसतंय ह्या पण मग आता कळत नाही. अशा प्रकारे गडबड झालेली आहे. चला अशा प्रकारे इथेच लाईव्ह थांबूया पण अधिक बघू दे. चला तर मित्रांनो आता थांबूयाच कारण की मला इथे मोबाईल ऑपरेटच होत नाहीये. तरी पण एकदा पुष्पाकडून आपण बाय करूया. बाय भेटूया आता परत येणारच ना लाईव्ह वर. पुढच्या प्रश्नांची उत्तर देऊ. नाही वेगळे आता वेगळे प्रश्न तयार ठेवा तुम्ही. उद्या सकाळी 7 वाजता लाईव्ह वर असा सांग तू आणि मग येतील लोक.
चला बाय बाय, गुड नाईट. गुड नाईट. हां असंच सकाळी सकाळी उठले उठले लाईव्ह बघू.